पाव किलो कोबी बारीक चिरलेली, 6-7 लसणीच्या पाकळ्या, 2 मिरच्या, 1 इंच आलं, हे तिन्ही आपण क्रश करून घेतलेले आहेत। 1 चमचा जिरे, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा लाल मसाला, मिरची पावडर पण तुम्ही वापरू शकता, 4 छोटे चमचे दही, चवीनुसार मीठ, कोथिंबीर। आपण आता करायला घेऊया। तेल, 1.5 चमचा आपण तेल घातलं आहे। जिरे, लसूण, किसलेली लसूण, किसलेलं आलं परतून घेऊया। मिरची बारीक केलेली, लसणीची कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं आहे चांगलं। धना पावडर, लाल मसाला परतून घेऊया। कोथिंबीर, चांगलं परतून घेतलं आहे। कोबी घालून घेऊया। सर्व मिश्रण मिक्स करून घेऊया। चवीनुसार मीठ घालूया। मंद आचेवरती आपण 5 मिनिटं झाकण घालून ठेवून देऊया। 5 मिनिटं झाली आहे, झाकण काढून घेऊया। यामध्ये आपण पाणी वापरणार नाही आहोत। आता आपण दही घालून घेऊया, परतून घेऊया। आता आपण गॅस फुल करूया। कोथिंबीर घालूया। फुल गॅसवरती आपण आता पुन्हा 5 मिनिटं परतून घेतलं आहे आणि पत्ताकोबीचा आपला खिमा आता तयार झाला आहे। गॅस बंद करूया। पत्ताकोबीचा खिमा आपला बनवून तयार झाला आहे। हे बनवायला आपल्याला 12 ते 13 मिनिटं लागली। कमी साहित्यामध्ये बनणारी सोपी डिश आहे, खायला पण खूप चविष्ट आहे। तर अशा प्रकारे तुम्ही करून बघा आणि मला कळवा। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा। धन्यवाद।